मुलांनो, तुम्ही प्रजननाच्या अलैंगिक आणि लैंगिक पद्धतींबद्दल शिकला आहात. या प्रयोगात आपण जे द्विभाजन आणि मुकुलायन बघणार आहोत ते अलैंगिक पद्धतीचे आहे. या पद्धती जलद असतात आणि त्या थोड्या काळात खूप सारे सजीव तयार करतात. पण लक्षात ठेवा की पेशी विभाजन सूत्री विभाजन असते, त्यामुळे तयार होणारे जन्य सजीव तंतोतंत जनक सजीवांसारखे असतात. या प्रजननामध्ये एकच जनक असतो. जेव्हा अनुकूल परिस्थिती असते, म्हणजे विपुल अन्न आणि पाणी उपलब्ध असते, तेव्हा अलैंगिक प्रजनन होते. द्विभाजन आणि मुकुलायन याशिवाय खंडीभवन, पुनर्जनन, अलैंगिक बीजाणू निर्मिती या अलैंगिक प्रजननाच्या इतर पद्धती आहेत. या प्रयोगासाठी अमीबातील द्विभाजन आणि हायड्रातील मुकुलायन दाखवणाऱ्या तयार काचपट्ट्या संयुक्त सूक्ष्मदर्शक लागतो. या काचपट्ट्यांचे संयुक्त सूक्ष्मदर्शकाच्या कमी शक्तीच्या व नंतर जास्त शक्तीच्या पदार्थीय भिंगाखाली निरीक्षण करा. निरीक्षण: अमीबातील द्विभाजन. प्रथम अमीबाची जनक पेशी लांबट होते, पेशी केंद्रक लंबगोल बनते, दुभागण्याच्या जागी खाच तयार होते, दोन छोट्या अमीबांच्या जन्य पेशी तयार होतात. हायड्रातील मुकुलायन. हायड्राच्या शरीरावर एक छोटासा फुगवटा दिसून येतो. या फुगवट्याची पुरेशी वाढ होऊन तो बहुपेशीय बनतो. मुकुलाच्या रूपाने हा फुगवटा तुटताना दिसतो आणि त्याला स्वतंत्र तोंड व शुंडके आढळतात.